एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात। नमस्कार, आज 5 ऑक्टोबर 2021 आपला आवाजच्या आपले भविष्य या विशेष कार्यक्रमात आपणा सर्वांचे मनापासून स्वागत। आता पाहूयात आजचे भविष्य। मेष राशी, आज तुमची प्रलंबित काम पूर्ण होतील। समाजात मान सन्मान मिळेल। मित्रमैत्रिणींसोबत पर्यटन स्थळी भेट देण्यास जाऊ शकता। पैशांच्या बाबतीत विशेष लक्ष देणं गरजेचं आहे। वृषभ राशी, यश मिळेल, आर्थिक लाभ होईल, नोकरीत पदोन्नती होईल, लव्ह लाईफ उत्तम राहील, भाऊ बहिणींकडून चांगला आशीर्वाद आणि पाठिंबा मिळेल। मिथुन राशी, विद्यार्थ्यांच्या शिक्षणात प्रगती होईल। दाम्पत्यामध्ये अनुकूल वातावरण राहील। वरिष्ठांसोबत वाद निर्माण होण्याची शक्यता आहे। नकारात्मक गोष्टी मनातून दूर करा। जोडीदारासोबत वेळ घालवाल। कर्क राशी, आरोग्याची काळजी घ्या। आई वडिलांकडून चांगला आशीर्वाद मिळेल। तुमचे मन प्रसन्न राहील। IT आणि मीडिया क्षेत्रातील लोकांना नवनवीन संधी उपलब्ध होतील। सिंह राशी, विवाहित जीवन आनंदित राहील। कुटुंबातील व्यक्तींमध्ये मतभेद होण्याची शक्यता आहे। मित्र परिवारांसोबत धार्मिक कार्यात सहभागी व्हाल। आर्थिक नियोजन करणं तुमच्यासाठी योग्य ठरेल। कन्या राशी, घरातील महत्त्वाच्या कार्यात व्यस्त व्हाल। वायफळ खर्च करणे टाळा। नोकरीत पदोन्नती होईल। नवीन कामाची सुरुवात करू शकता। महत्त्वाचा निर्णय आज घ्याल। तुळ राशी, कुटुंबातील व्यक्तींकडून चांगली बातमी मिळेल। विद्यार्थ्यांच्या अभ्यासात लक्ष केंद्रित होईल। लव्ह लाईफ उत्तम राहील। अनिद्रामुळे आरोग्य बिघडण्याची शक्यता आहे। वृश्चिक राशी, सरकारी कामात यश मिळेल। IT आणि बँकिंग क्षेत्रात प्रगती होईल। मित्रमैत्रिणींसोबत वेळ घालवाल। विवाहात निर्माण होणारे अडथळे दूर होतील। आरोग्य निरोगी राहील। धनु राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी शुभ आहे। व्यापारात वाढ होण्याची शक्यता आहे। दाम्पत्यामध्ये तणाव निर्माण होईल। नोकरीच्या उच्चवर्गीय अधिकाऱ्यांकडून चांगला प्रतिसाद मिळेल। मकर राशी, आरोग्याची काळजी घ्या। प्रलंबित काम पूर्ण होतील। IT आणि मीडिया क्षेत्रातील लोकांच्या कार्यात प्रगती होईल। विद्यार्थ्यांच्या शिक्षणात प्रगती होईल। कुंभ राशी, नवीन कार्याचा शुभारंभ आज करू शकता। कामाधंद्यात कठीण परिश्रम करावा लागेल। वैचारिकदृष्ट्या गोष्टींमुळे मनात चिंता सतावत राहील। प्रेमळ व्यक्तींच्या भेटीमुळे मन प्रफुल्लित राहील। मीन राशी, व्यापार आणि नोकरीतील प्रलंबित काम पूर्ण होतील। धनलाभ होण्याची शक्यता आहे। मित्रमैत्रिणींची भेट होईल। दाम्पत्यामध्ये अनुकूल वातावरण राहील आणि मन स्थिर राहील। तर प्रेक्षक हो, आजच्या आपले भविष्य या विशेष कार्यक्रमात आपण इथेच थांबणार आहोत। मात्र आपला आवाज न्यूज नेटवर्कने आपल्यासाठी सुरू केलेला आपले भविष्य हा कार्यक्रम आपणास कसा वाटतो हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक करा। आपले भविष्य आपले नशीब बदलू शकत नाही, परंतु आपल्यासाठी योग्य मार्गदर्शन ठरू शकते। धन्यवाद।